या घरात या लाजू नका. तुलाच म्हणते संपली शिक्षा. वातावरण कसं आहे तू जाऊन बघ. तुला काहीतरी अंदाज आला असेल. अरे तुझ्या घरच्याचा अंदाज घ्यायचा म्हणजे त्याला मानसशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे. सरळ मराठीत सांग की जाऊ नको म्हणून. हे बघ इथं काय चाललंय ते मला काय कळना. कालचा प्रकार काय होता हा, तुला रात्रभर बाहेर काय ठेवलाय हेच मला अजून कळलेलं नाही. अरे सगळ्यांनी वाटते मी लगीन करून आलोय, त्याच्यामुळे सगळा घोळ झालाय. बाकी काय नाही, एकदा मला तो दूर करू दे, मग बघ माझं गाव काय आहे, माणसं काय आहेत ती. मग